नमस्ते सर्वांना. आता मी आलो आहे ताईच्या घरी आणि ताईच्या घरी आलो आहे तर आपल्याला जेवायला तर भेटणारच होतं. पण मी ताईला बोललो जेवायला काही बनवू नको, तू आज मला वेगवेगळ्या रेसिपी बनवून दाखव. आणि सर्वात आधी तर मी ताईसाठी आणलाय गिफ्ट. तर ह्याच गिफ्टचा आपण आपल्या स्वतःसाठी वापर करून घेऊया. आता हे ताईला मी बेस देणार आहे. ताईला मी अगोदरच म्हणालो मी बेस घेऊन येतोय, मला तू काहीतरी पिझ्झा, सर्वात आधी तर पिझ्झा दे. मला रोज ताईच्या घरी येऊन लंच डिनर तर भेटतंच, पण नाही आज मला सर्व वेगवेगळे रेसिपीज पाहिजे. तर बघूया ती कोणकोणते रेसिपीज आपल्याला बनवून दाखवणार आहे. तर बेस आणलाय तर ऑब्व्हियसली आपल्याला पिझ्झा तर बघायला भेटणारच आहे, होममेड. तर मी तिला म्हणालो चटणी सर्व मला होममेड पाहिजे. तर आता बघूया ती किचनमध्ये काय करते. पाठी किचन आहे, त्यात काय करते आपण ते सर्व बघूया. इन्ग्रेडियंट्स बघूया, रेसिपीज बघूया आणि सर्व बघूया. आणि टेस्टिंगसाठी मी घरी, आणि तुम्ही विचाराल तुमची काकू कुठे, शुभांगी की मावशी कुठे, तर ती आली नाहीये कारण मला अजून एक इकडे काम होतं. आता ती जे काय रेसिपीज बनवेल ते मी घरी पार्सल सुद्धा नेल आणि मम्मीला सुद्धा टेस्ट करायला देईल आणि तुम्ही सुद्धा टेस्ट करा. तर चला आता ह्याच्या पुढचे रेसिपीज बघूया आपण. तर इथे आहे ताईचं किचन. सर्वात आधी तुम्हाला बाहेर दाखवतो, व्ह्यू किती छान आहे इकडे. हे झालं हायवे आणि तिथे पुढे तुम्हाला पुढे दिसतंय हे ब्लूज, ते आहे वर्ली सी फेस. म्हणजे इकडून व्ह्यू एकदम छान आहे वर्ली सी फेस. चला आता आपण इकडे का वर्ली सी फेस बघायला आलो नाही. ताई हा घे तुझं गिफ्ट. सर्व होममेड ना, चटणी सुद्धा होममेड ना. चल साहित्य काढलं, काय काय साहित्य लागलं. ब्रेड आणलायस ना, पिझ्झा हा मैद्याचा असतो ना. हो, आपण हे बीटचा पण बनवून बघूया. बनव बेस सुद्धा बनवणार आहेस. गव्हाचं पीठ म्हणजे असं कसं हेल्दी ऑप्शन होईल. पण त्यासाठी ओव्हन लागेल ना आपल्याला. नाही ओव्हनची गरज नाही, आपण कढईमध्ये पण असं करू शकतो. नाही पण पहिला मला हे बनवून द्या कारण मला लागली भूक. चालेल, ठीक आहे. आता हे सर्व इन्ग्रेडियंट्स काढलेत ना, मी सांगतो इन्ग्रेडियंट्स. आपल्या इकडे बॉइल्ड कॉर्न आहेत, कांदा, एक टोमॅटो, एक शिमला मिरची, आपल्याला बटर, हे आपलं चीज घेतलंयस ना. आणि हे बघा हे ऑर्गॅनो असतं सीझनिंग, ते तुम्ही सर्च केलं तुम्हाला माहिती पडेल. म्हणजे असं वरती आपण तुम्ही पिझ्झा तर खाल्ला असेल ना डॉमिनोज मध्ये, किंवा त्याच्यावरती ते पाकिटं देतात ना, तेच असतं ना. ते एक चिली फ्लेक्स असतं, चिली फ्लेक्स आपण बनवूया. हा एक चिली फ्लेक्स असतं आणि एक ऑर्गॅनो असतं. तर ते म्हणजे मी तुम्हाला आयडिया दिली की हे काय आहे. आणि चटणीसाठी आपल्याला लागणारा कांदा आणि टोमॅटो, बरोबर ना. आणि इकडे ताईने मसालेच घेतले सर्व. इकडे चिली फ्लेक्स बनवण्यासाठी हे आपली लाल मिरची 2 घेतली आणि बाकी सर्व मसाले जे वापरताना ताई तुम्हाला दाखवेल. चला आता पटकन बनव काहीतरी. आता सर्वात आधी काय प्रोसेस आहे. पहिले चटणीसाठी आहे ना, हे आज तुम्हाला ताईच्या घरातले जे जे भांडे असतात ते सुद्धा दाखवणार. ताईने बघा कांदा कापायला काय घेतलंय. हे कोणतं इक्विपमेंट आहे. चॉपिंग वाला आहे का. म्हणजे तिकडे सोलायचं, आपलं कचरा इकडे टाकायचा. आणि मी सुद्धा विचार केला नव्हता की ताईच्या घरी येऊन रेसिपी बनवेल. आपण नेहमी ताईला आपल्या घरी बोलवायचो ना रेसिपी बनवायला. तर आपल्याच एका सबस्क्रायबर मधून एका आपल्या माणसांनी कमेंट केली की तुम्ही जावा ताईच्या घरी, जावा आणि ताईच्या घरी रेसिपी बनवा. तुम्ही बोललो ठीक आहे, आपण ताईच्या घरी जाऊन रेसिपी बनवूया. तिथे ताईचा कांदा आणि टोमॅटो कापून झालेला आहे. हे जरा फ्राय करून ठेवूया. म्हणजे विदाऊट ऑइल आहे ना. हा असं सॉते करून घेते असंच. म्हणजे ते चटणीला कसं बरं होईल ना. आपण इकडे आपलं विदाऊट ऑइल आपल्याला जरा सॉते करून घेऊया. आता आपण इकडे आता टोमॅटो टाकणार आहोत. टोमॅटो पण जरा आपण सॉते करून घेऊया. सर्वात आधी आपण इथे जे करतोय कांदा आणि टोमॅटोचं, हे आपल्याला चटणी बनवण्यासाठी आहे ना. आणि इकडे ताई आपली चिली फ्लेक्स करून घेते. मग चटणी वाटायच्या आधी आहे ना, भांड्यात आधी हे करून घ्यायचं, मग ते कसं ओलं होत नाही. मग इकडे फक्त तू आपले मिरच्या तोडून टाकल्याने आपल्याला ग्राइंड करायच्या फक्त. आता इकडे आपलं सॉते करून झालं. आता आपल्याला थंड करून मिक्सरला लावायचं आहे ना. आता इकडे आपले चिली फ्लेक्स तुम्ही बघू शकता. आपल्याला बाहेरून काहीच आणण्याची गरज नाही, सर्व आपल्याला इकडे रेडी आहे. हे मी थंड करायला ठेवतो. हे आपल्या चटणीसाठी आहे. तू एक बेस पण तयार करणार होतीस ना, ते बेस घेते आता तयार करायला. चलो आता हे आता थंड करूया आपण. बीच में ओके. आता हे थंड करायला ठेवलं. आता आपण पुढे बघूया. ताईनी इकडे हे नाही, हे काय मग. छोलेची भाजी. व्हॉट इज दिस. छोले का भाजी. म्हणजे जेवण असं तर जेवण पण रेडी होतं, बट मी इन्सिस्ट केलं की मला जेवण नकोय. आय नीड समथिंग डिफरंट. हो, चपाती कसं पीठ बनवतो तिथं हे असं बनवून ठेवलंय. जे सेम चपातीला जसं लाटतो तसंच त्याचा आपल्याला बेस बनवायचा येतो. चला आता इकडे आपलं मटेरियल एकदम थंड झालंय.
आपला फॅन ऑफ. दिस इज रेडी. तर त्यात तू आता कोणकोणते मसाले टाकणार आहेस? आता परत लाल मिरची पावडर टाकली जरा. 1/4. ही रेड चिली पावडरच आहे जी भेटते ना. आणि हा मसाला आहे जरा. अच्छा, हा मिक्स मसाला आणि ती फक्त रेड चिली पावडर होती. हे 2 वस्तू तू टाकलेस. आता याला ग्राइंड करायचं आपल्याला. जरासं मीठ टाकते. मीठ. पाणी टाकायची गरज नाही ना? टाकूया थोडंसं. थोडंसं. आता त्याच्यात पाणी पाणी टाकून जरा वाटतं. थोडंसं पाणी टाकून परत आपण ग्राइंड करून घेऊया. होममेड पिझ्झा बेस्ड चटणी आपली. तिकडे आपली ही चटणी रेडी आहे. ही ह्याच्यातच राहू दे. हो द्यायचं. तर आता इथे बघा आपलं सर्व इन्ग्रेडियंट्स रेडी आहेत आणि हे भाज्या सुद्धा आपण सॉते करून घेतलेत, म्हणजे विदाऊट ऑइल, बिना तेलाचं आपण जरा फ्राय करून घेतले आपल्या त्या तव्यामध्ये. आता काय प्रोसेस आहे सांग? हिला बटर लावून घेऊया. मीठ टाकू कढईमध्ये. आपलं घरगुती नॉर्मल मीठ जो असतो ना. पहिलं कसं ते घरीच बनवायचे ना बेकिंग, ते माती टाकून करायची. ते सँड टाईप बनवते का तू? सँड प्रोसेस कशी करतात तसं का? आपण हे आणि हा मीठ आपण रियूज करू शकतो परत? नाही, परत जर तुला असं बेक करायचं असेल तर करायचं. अशा बेक साठी परत युज करू शकतो, असंच खाण्यासाठी? नाही नाही, खाण्यासाठी नाही करायचं. हा एक बेस होईल का ह्याच्या? 2 बेस होईल. तिथे हा आपला जो बाहेरून आणलेला तो बेस इकडे आपला मस्क्यामध्ये जरा फ्राय होतोय. इकडे आपलं होममेड बेस बनतोय. तो मस्का लावलेला इकडे पहिला. फक्त आपल्याला स्प्रेड करायचं का? तो बघा जरासा कलर चेंज झालेला आहे. सॉस लावून घेऊया. चटणी आपली टोमॅटो कांद्याची आहे. तर आपले सॉते केलेले व्हेजिटेबल्स सर्व त्याच्यावरती. आणि इकडे आता आपले बॉइल्ड कॉर्न्स, उकडलेले आहेत आपले कॉर्न्स. हे मस्त वाटतात ना कॉर्न. कॉर्न्स टाकले कसं कलरफुल वाटले ते. थोडी चिली फ्लेक्स. आता थोडीशी याच्यावर चिली फ्लेक्स, म्हणजे जरा कसं तिखट आणि मस्त झणझणीत लागेल आपल्याला. आणि नंतर आपण ऑरेगॅनो. हे असलं तरी चालेल, नसलं तरी काही प्रॉब्लेम नाही आपल्याला. असं थोडं सीझनिंग, म्हणजे कसं जरा पिझ्झा टाईप मटेरियल जेव्हा आपण बनवतो तेव्हा हे सर्व वस्तू घरी असलेले जरा चांगले असतात. आणि ते जरा गरम करायला ठेवलंय. आणि ते सँड आपलं मीठ आपल्या भांड्यामध्ये गरम होतं तिकडे. आणि आता चीज, जे सर्वात इम्पॉर्टंट इन्ग्रेडियंट असतो पिझ्झाचा, त्याच्याशिवाय पिझ्झा कम्प्लीट होऊ शकत नाही. आता हा आपण नॉर्मल चीज टाकतो. तुम्ही ह्याच्या व्यतिरिक्त आपण मॉझरेला चीज टाकलं तर अजून ते छान वाटेल. आणि मॉझरेला नसेल तर नॉर्मल चीज वापरायचं आपण, जसं आम्ही यूज करतो. आता आपण ह्याला झाकून ठेवूया. तर इकडे आपला होममेड पिझ्झा विथ बेस. त्याच्यावरती आपण ठेवायचं, खाली मीठ आहे. मीठ चांगला गरम झालेला आहे. त्याच्यावरती वाटीच्या वरती प्लेट. आता आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. तरी आपल्याला किती वेळ झाकून ठेवायचं आता? तरी 10 मिनिटं तर लागतील. 10, 12, 15 मिनिटं आपल्याला लागतील. तोपर्यंत इकडे आपला हा पिझ्झा सुद्धा रेडी होईल. आणि तो पिझ्झा पण एकदम 5-10 मिनिटांत रेडी होईल. तिथे आपला पिझ्झा तर बनतोय, पण तुम्ही विचाराल की आल्या ताईने काय खायला दिलं की नाही तुला? तर खायला तर दिलं होतं. तर काय खायला दिलं होतं हे बघा. हे होममेड कस्टर्ड, ह्याची रेसिपी सुद्धा आम्ही टाकलेली आहे. तर जास्त थंड होतं म्हणून मी त्याला साधा करायला ठेवलं होतं. आता ते जरासं कमी थंड झालंय. आता मी तुम्हाला ते खाऊन दाखवतोय. कशा ताई तू होममेड घरी बनवलंय हे कस्टर्ड? आता आपण हे खाऊन बघूया. आणि पिझ्झा तर आपल्याला खायचा आहेच. आता ताई त्याला उलट करते. तर आलेल्या ताईंनी हे दिलं होतं मला खायला, पण जास्त थंड होतं म्हणून मी खाल्लं नाही. आता हे मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो कसं झालं. तिथे बघा आपलं कस्टर्ड. वाव, टेस्ट एकदम चांगली ताई. तर इकडे आपला कस्टर्ड एकदम गायब झालेला आहे. आता आपण बघूया आपला पिझ्झा रेडी आहे की नाही. रेडी आहे पिझ्झा?
त्याला टाइम लागेल अजून 5 टाइम मिनिटं. लागेल. हा तर हा पिझ्झा आपला एकदम रेडी आहे. चीज फुल मेल्टेड आहे. आता आपण ह्याला घेऊन स्लाइस करूया जरा. बेस खालून पण एकदम चांगला शिजलेला आहे. तर आपण हे बाहेर घेऊन जाऊया. पिझ्झा कटर आहे ना आपल्याकडे, आहे. पिझ्झा कटर. चलो बाहेर. हे आता आपला पिझ्झा, आपला कस्टर्ड खाऊन झालेला आहे. आता आपला पिझ्झाची बारी. करू का? येस. आता पिझ्झाला गायब व्हायचं आहे प्लेटमधून. तर ते इकडे आपला पिझ्झा पण जरा खाण्यापुरती थंड झालेला आहे. तर सर्वात आधी तर आपण तुमच्या मावशीसाठी, काकूंसाठी आपण एक पीस काढून ठेवूया आणि तो मी घरी जाऊन त्यांना टेस्ट करायला देईल. तर हा पीस त्यांच्यासाठी आपण काढून ठेवलेला आहे. हा आता बंद डब्बा. आता हा घरी पार्सल होईल. 3 पीस आपले बरोबर आहेत. एक तुमच्यासाठी, एक ताईसाठी, एक माझ्यासाठी. सर्व आपापला पीस घ्या. आता घरीच आपलं स्ट्रीट फूड खाल्ल्यासारखं झालंय. कस्टर्ड खाल्ल्यानंतर आता हे खातोय आपण. कसं झालंय? मस्त आहे. मस्त आलंय. आता माझी बारी टेस्ट करायची. तुम्ही बघू शकता इकडे आपला पिझ्झा एकदम रेडी आहे. आता आपण टेस्ट करूया. ताई, तुझी पिझ्झाची चटणी बनवली आहेस, त्याच्यामुळे त्याची टेस्ट अजून वाढली आहे ना. आणि ते भाजी सॉटे केल्यामुळे ते भाजी असे कच्चे असे वाटतच नाही. आणि त्या चीजनी तर अजून त्याचा फ्लेवर वरती वाढलाय. आणि आपण जे ऑर्गॅनो स्प्रिंकल केलंय, चिली फ्लेक्स टाकलाय, त्यामुळे ते एक पूर्ण पिझ्झा फ्लेवर झाले. तर हा आपला पिझ्झा खाल्लाय. ताई इकडे बघ, या पिझ्झा मध्ये काहीतरी दिसतंय तुला. आता तिकडे तो पिझ्झा बनतो ना आपला. हा. तर मला असं सांगा, असं कोण कोण करतं? हे बाहेरचं काढून कोण कोण टाकतं? बघा, तिने सर्व खाल्लं. तिने शिमला मिरची काढून ठेवली आहे बघा साईडला त्या पीस मधलं. तसं तुमच्या घरी कोण कोण करतं ते सांगा. आमच्या घरी तर ताई अशीच करते. आउटर ती काढून टाकते. कांदा किंवा असं असेल तर काढून टाकते. आपण मार्केटमध्ये सर्व खाल्लं, पण साऊथ इंडियन डिश नाही खाल्ली तरी असं वाटतच नाही आपण काय खाल्लंय ना स्ट्रीट फूड मध्ये. आता काय बनवतेस तू? डोसा. डोसा. डोसा बनवण्यासाठी फक्त आपल्याला 2 वस्तूची गरज आहे. इकडे तांदळाचं पीठ आणि दही आणि मीठ. चल बनव लवकरच. आता एवढं तांदळाचं पीठ घेतलंय ना, एवढंच आपल्याला दही घ्यायचं. म्हणजे सेम. पाणी टाकायचं. पाणी लागेल थोडस. हे म्हणजे बॅटर टाईप करायचं आहे ना, म्हणजे जेवढं लागेल तेवढं पाणी घ्यायचं. आता आपलं हे मीठ आणि ह्याच्याबरोबर कसली चटणी? खोबऱ्याची चटणी. खोबऱ्याची. अशी कन्सिस्टन्सी पाहिजे ना त्याची. तर आपली चटणी करतोय आपण इकडे. मिरची, लसूण, खोबरा आणि शेंगदाणे. हे आपण टाकलंय मिरची. लसूण जरा भाजून घेतलेले आहेत का? ते मी असे ठेवले, स्टोर करून ठेवले. लसूण, खोबरं आणि याच्यात जराशे शेंगदाणे काढून ठेवल्यावर पण आपल्याला जरा वेळ ठेवायचा नाही. आणि इकडे आपलं पाणी टाकून चटणी होते. मीठ टाकले आणि थोडंसं मीठ टाकते ताई आता. आणि इकडे आपला डोसा 1 साइडेड एकदम चांगला भाजलेला आहे. तर इथे आपला डोसा दोन्ही साईडून एकदम चांगला भाजलेला आहे. ही आपली सेकंड प्लेट एकदम रेडी आहे. सेकंड किंवा थर्ड प्लेट आपण म्हणू शकतो, कारण पहिला आपण कस्टर्ड खाल्लं होतं. तर सर्वात आधी आपण खाल्ला कस्टर्ड, दुसरा आपण खाल्ला पिझ्झा, आणि आता तिसरी आपली वस्तू आहे आपला डोसा चटणी. तर आपण ही टेस्ट करून बघूया कशी झाली. टेस्ट करून बघ कशी झाली. मी पण तोडतो. एकदम नरम आहे ना. आणि आपली चटणी कशी झाली सांग. आता इथे तुम्ही बघू शकता, हे आपलं डोसा चटणी आहे. आता या डोस्याबद्दल तुम्हाला सांगू मी, तर या डोस्यामध्ये आपल्याला चटणी नाही घेतली ना तरी चांगलेल, कारण ते जे दह्याचा टेस्ट आहे ना ताई, दहीचा टेस्ट कसा आहे ते एकदम जरा टँगी फ्लेवर सारखं आहे ना ते. आंबट गोड. आंबट कसं लागतं तसं एकदम मस्त चटपटीत लागते खायला. असंच खायला मस्त वाटतं. असंच आपण एक तुकडा घेऊन जर खाल्ला ना तो, तर त्याची टेस्ट एकदम छान लागते. तर ही रेसिपी तुम्ही म्हणजे झटपट आहे. मग याच निमित्ताने मी ताईला बोललो की तू जेवण बनवू नको, कारण असे तुझे घरी जे झटपट बनणारे वस्तू आहेत ना ते मला दाखव आणि तेच मला बनवून द्या आणि तेच आपण खाऊया. आणि हे कसं आपण तांदळाच्या पिठाचे घावणे करतो ना नुसते, तर हे जरा वेगळी रेसिपी. दही टाकून हे असे डोसे करायचे.
जरा वेगळं आहे. समजा आपल्या घरी दही असं हाय उरलेला आहे पडले तर आपल्याला दही नाही खायचं, पण त्याचा काय उपयोग करू शकतो आपण. तर असं तांदळाच्या पिठामध्ये आपण टाकून असे आपण डोसे बनवू शकतो आणि टेस्ट विचाराल तर एकदम छान लागते. तर स्ट्रीट फूड मधलं टाईप 3 झालं. आता आपण चौथी बघूया. तर तुम्ही विचार कराल की अजून किती आहेत, खूप आहेत अजून. तिथे आम्ही एक डोसा टेस्ट करून बघितला. आता हा मम्मीसाठी डोसा बनतोय आणि इकडे आपला पिझ्झा पण एकदम होममेड पिझ्झा एकदम रेडी आहे ना. हा बेस पण एकदम त्याचा कडक झालेला आहे. आता आपण हा सुद्धा टेस्ट करून बघूया कसा झाला आहे. आता इकडे आपला हा होममेड बेस पिझ्झा विथ बेस पिझ्झा रेडी आहे. एक तुम्हाला सांगायचं आहे की ती खालची प्लेट आहे ना ती गरम आहे, बरोबर ना ताई? ही प्लेट गरम आहे त्यामुळे ह्या प्लेटला आपण हात नाही लावायचा. आणि इकडे आपल्या त्या नॉर्मल प्लेटमध्ये आपण काढून घेऊया आणि याला आता कट करूया आपण. इथे आपले 4 पीस रेडी आहेत. तर परत आपल्या मम्मीसाठी काढून घेऊया आपण. हा एक अगोदरचा जो पिझ्झा होता तो आणि हा एक पीस ठेवायच्यातच तसं. तर हे 2 आपले तुमचे काकू आता टेस्ट करून सांगतील आपल्याला. हे आता मी पॅक करूया. चला एक पीस तुम्ही घ्या, एक पीस मी घेतो, एक पीस ताई घेईल. ताई टेस्ट कर तू, कसं झालंय. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो कसं झालंय. तर आधीच आपण बघूया त्याचा खालचा बेस कसा आहे. हे स्लाइड होते कारण माझ्या हातात एक हातात कॅमेरा आहे. खाली बघू शकता तुम्ही, एकदम व्यवस्थित आहे. चला आता आपला हा पिझ्झा पण आपण तुम्हाला मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो की कसं झालं. आणि आउटर बेस समजा नाहीच भेटला आपल्याला तर मला कधी कधी प्रॉब्लेम व्हायचा की आउटर बेस नाही भेटलं तर पिझ्झा कसं बनवायचं. पण असं आपण पिझ्झा खाऊ शकतो ना घरी आणि छान लागतं एकदम. हे आणि ते बेस सारखंच एकदम कडक झालं आणि एकदम क्रंची पण झालंय ते खालचं. आता इकडे आपली नेक्स्ट रेसिपी चालू आहे. अरे वा, फुलके म्हणतात त्याला, फुलके. अरे वा, एकदम एकदम गोल गोल. आणि तिकडे कोणतीच भाजी आहे ती? छोले. आता नेक्स्ट रेसिपी आहे हमारे चपाती और छोले का भाजी. तर तिकडे चपाती आली आहे, इकडे छोलेची भाजी. बस चलो, ये हमारा नेक्स्ट रेसिपी हो गया. तुम्ही म्हणाल काय काय खातोय. तर ते आपण गरम गरम फुलके घेऊया. आपली चटणी, आपली ही भाजीची रेसिपी तर आपल्याला दिसली नाही पण आपण टेस्ट करून बघूया ताईने कशी भाजी बनवली. आणि इकडे बघा या डब्यात बघा, हे मम्मीसाठी पार्सल होत आपले डोसे ताईने जे बनवले होते. काढले ना तव्यावरून डोसे, हम्म. तर असं हे जाळीचे असं काय पण असेल जालीदार वरती ठेवायचं ते, त्याच्यावर ठेवायचं. हा. म्हणजे चिपकत नाही ते, चिकट नाही ते. चिटकत नाही. आता हे 2 डोसे पॅक केलेले आहेत. तर आता इकडे आपली चपाती भाजी, फुलके नेहमीप्रमाणे चांगले आहे आणि भाजी पण एकदम चांगली आहे. आता याच्यानंतर मी काय खातो ते तुम्ही बघा. आता नेक्स्ट रेसिपी कोणती आहे? मोमोज बनवूया. मोमोज. हा. पण मैद्याचे नाही, गव्हाच्या पिठाचे. गव्हाच्या पिठाचे म्हणजे हेल्दी झाले मोमोज. मग त्यासाठी ही कोबी आहे किसलेलं, गाजर किसून घेतले, कॉर्न आणि कोथिंबीर आणि थोडे मसाले टाकायचे, मीठ आणि मसाला. आणि हे आपण चपातीसाठी करतो ना पीठ तयार, तसं हा पीठ मळून घेतलंय चपाती सारखाच सेम. असं ना ओला कपडा घेऊन असं ढाकून ठेवायचं, वेट क्लॉथ घेऊन कव्हर करून ठेवायचं. हे सगळं तेलामध्ये फ्राय करून घेऊया आपण. म्हणजे हे सुद्धा डाएट सारखंच झालं मग. हे आपण त्याची फिलिंग तयार करतो मोमोजसाठी. मोदकाच्या आतमध्ये कसं आपण भरतो तसंच ना, आतमध्ये भरण्याचं सारण. त्याच्यात मीठ आणि मसाला टाकते. आता हे तू 2 मिनिटं जरा तरसून घेतलंस ना. हो. मीठ, मसाला, हळद. तू आता जो मीठ टाकला तो साधा मीठ होता का कोणता मीठ होता? नाही, रॉक सॉल्ट असतं ना आपलं संदेव मीठ. हिमालयन सॉल्ट, रॉक सॉल्ट सारखं, उपवासाचा मीठ सारखा हो. तसंच ना. झालं आता बंद कर. थंड व्हायचं. पण ते आता मोमोज तयार करायला घेऊ ना त्याच्या आधी हे पाणी गरम करायला ठेवूया. पाणी त्याच्या आतमध्ये, स्टीम करायचं पाणी ठेवलं. पाणी आणि त्याच्या आतमध्ये असं काय नाही, जाळीवर असे मोमोज ठेवायचे. किती मोमोज बनतील याचे? 3-4 नाहीतर मग चपाती करायची खायला तर एवढे करायचे छोटे छोटे. एवढे छोटे गोळे. तो कसला पीठ आपला? गव्हाचा पीठ. सेम गव्हाचाच पीठ आहे ना, व्हीट फ्लोर.
पातळ लाटायचं आता. म्हणजे आपण पुरी कशी असते तसे. आईनी असे पातळ एकदम लाटून घेतलेले आहेत. पुरी पुरी टाईप करून घे. एकदम पातळ आहेत ना ते पुरीसारखी. त्यात आपल्याला हे भरून घ्यायचे ना. इथे भरून घेते आणि इथे बघा इकडे वाफ पण यायला लागली आहे बघा. म्हणजे हे सुद्धा आपलं पाणी उकळलंय आता. आता बाहेर ताई ते पाणी लावते पाणी लावून घे जरा, म्हणजे चिपकायला हवं. म्हणजे ते चिटकेल एक दुसऱ्याला. मोमोजची ऍक्च्युली टेस्ट जे त्याचं आउटर कव्हर असतं ते मैद्याचं असतं. मैद्याचं असतं. आणि आपण बीटचं बनवतोय जे एक हेल्दी ऑप्शन झालं. तर ह्याला हे करतात ना मोमोजचं. ते बंद करणं ह्याच्यामुळे त्या मोमोजला एक ते लुक भेटतं. एक इकडे रेडी आहे. आता असंच आपल्याला सर्व ह्याच्यात फिल करून घ्यायचे आणि असेच आपल्याला मोमोज बनवायचे. इकडे ताईने आता मोमोज एकदम रेडी करून घेतलेले आहेत. आता याला स्टीम करायचे ना. स्टीम करायला किती वेळ लागेल याला? आता इकडे आपले मोमोज एकदम ठेवलेले आहेत. आता 10-15 मिनिटानंतर स्टीम झाल्यावर आपले मोमोज सुद्धा रेडी होतील. तर आता इकडे आपले 12 ते 15 मिनिटं झालेली आहेत. आता आपण आपले मोमोज चेक करूया किती रेडी आहेत की नाही. झाले मोमोज? शिजले. चला आता काढा प्लेट मध्ये. तर इथे आपले मोमोज एकदम रेडी आहेत. सर्वात आधी तर आपण आपल्या होम शेफ साठी काढून ठेवूया. तुमच्या काकूंसाठी काढून ठेवूया. बस झाले 2 तिला. आणि इकडे आता आपण एक एक टेस्ट करूया. आता एक घे तुला. गरम आहेत? हात लावलेत. गरम तर आहेत आतमध्ये, म्हणजे खाण्यासारखे गरम आहेत. हे आपण सॉस मध्ये थोडे डिप केले. हे आपले मोमोज. आणि मला तर सर्वात आधी पहिलं वाटलेलं की हे पीठ सारखं लागेल, कारण ते वरचं गव्हाच्या पिठाचं कवर हे आहे ना, कवर आहे वरचं. तर पण तसं लागतच नाही. आणि टेस्टी खूप छान, म्हणजे टेस्टला एकदम खूप छान झालेत. तर ही रेसिपी सुद्धा तुम्ही नक्कीच बनवा. आपले होममेड मोमोज एकदम छान झालेत. आणि हे मैद्याचे न बनवता आपल्या गव्हाच्या पिठाचे ताईने बनवलेत. रेसिपी एकदम छान झाली आहे. अशी रेसिपी तुम्ही सुद्धा बनवा. आणि आज ताईने बनवलेले रेसिपीज तुम्हाला कसे वाटले ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आता हे 2 डब्बे आपले घरी जाऊन उघडणार आहेत. आणि हेच तुमची काकू म्हणजे माझी मम्मी शुभांगी कीर हे आता तुम्हाला टेस्ट करून दाखवेल की तिच्या मुलीने बनवलेले रेसिपी कसे झालेले. तर सर्वात आधी मम्मीला आपण पिझ्झा टेस्ट करायला देऊया. पिझ्झा टेस्ट कर. आम्ही खाऊन झालेला आहे. मी खाल्लाय, ताईने खाल्लाय. आता हे तुझ्यासाठी आणलंय, खा. घरीच बनवलंय सर्व. तो हा पिझ्झा तू खाल्लास ना, हा पिझ्झा आपण बाहेर बेस विकत आणलेला पिझ्झा होता हा, बरोबर. आणि हा जो सेकंड वाला आहे हा ताईने बेस घरी बनवलाय. म्हणजे आपण चपातीला कसं बनवतो तसं. हे 2 प्रकारचे पिझ्झा आहेत. वरती सामान सर्व सेम आहे. तर ते खाल्लास ना तर हे टेस्ट करून बघ. हे पण एकदम छान झालंय. आता हे खाऊन बघ. नेक्स्ट रेसिपी मोमोज खा. आणि त्याचं वरचं कवर मैद्याचं नाही, गव्हाच्या पिठाचं. गव्हाच्या पिठाचे बनवले. हेल्दी आहे. आता तर जरा ते साधे झाले असतील, पण जेव्हा गरम गरम होते ना ते खूप छान लागत होते ते. एवढे लांब आलेत ना ते. हे झालं सेकंड. आणि नेक्स्ट आहे डोसा. ताईने बनवलेला डोसा. आता या डोस्यामध्ये ताईने फक्त 2 वस्तू वापरलेत, पीठ आणि दही. तांदळाचं पीठ आणि फक्त दही मिक्स केलं आणि पाणी टाकून तिथं पेस्ट बनवली, तव्यावर टाकला की डोसा बनला. एकदम सोपा, एकदम फास्ट डोसा. ही 3 रेसिपी आम्ही बनवलेली. पटापट बनवले. पटापट म्हणजे 1.5-2 तासात बनवले. म्हणजे आपण बाहेर पण फिरायला गेल्यावर आपण काय खातो, डोसा खातो. डोसा तर साऊथ इंडियन डिश खातो आपण. पिझ्झा तर खातोच. ते बाहेर असू दे किंवा पिझ्झा हटचा असू दे किंवा डॉमिनोजचा असू दे. आणि थर्ड आपण काय बनवलं, मोमोज तर आपण स्पेशली खायला जातो, कारण ते आपल्याला घरी बनवता येत नाही किंवा बनवत नाही. 2-2.5 तासामध्ये 3 ताईंनी रेसिपी बनवली. म्हणजे ताई किती हुशार झाली आहे. नाही आता ती छान एकदम मॅनेज करते. प्रश्न असा असतो की आपल्या घरापेक्षा दुसऱ्या घरी जाऊन मुलगी काय करते, बरोबर ना. रेसिपीज पेक्षा जास्त इम्पॉर्टंट होतं की ती बनवते कशी आणि कशी. पहिली माझ्याबरोबर रेसिपी बनवायला म्हणजे नुसती कॅमेरा मारत बघत राहायची, फक्त काही बनवायची नाही, हेल्प नाही करायची. हा. पण आता मला असं वाटायचं की ताईला काय बनवायला येतंय का नाही. पण ताईला सर्व बनवायला येतं. किचन सकट सर्व मॅनेज करते. मी बाहेरच्या रूम मध्ये तर मला पण ती मॅनेज करत होती. मला जे काय वस्तू पाहिजे होते, लाईक मला तोंड धुवायचं होतं तर तिने टॉवेल, फेस वॉश हे मला पहिलंच आणून रेडी ठेवलं.
नंतर मला आल्या मला तिने तुम्हाला दाखवलंच असेल मी की ते मला घरी बनवलेलं असत ना गोड खायला पण दिलं. म्हणजे पाहुण्याचा पाहुणचार पण केला आणि तिने रेसिपी पण बनवली. तर मला फक्त एवढंच बघत होतं की ती मॅनेज करते की नाही. हा, ते मॅनेज करते सर. असं तुमच्या मुलींना पण असंच सांगा आणि येत नसेल ना तरी पण त्यांना सांगा की व्हिडिओ बघा आणि आम्हाला जेवण बनवून दाखवा. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, ताईच्या घरी कसं वाटलं तर आम्हाला कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.